गँगस्टर अबू सालेमच्या भेटीसाठी आलेले दोघे जण एटीएसच्या ताब्यात आहेत. अबू सालेमची मैत्रीण आणि परदेशी इस्माची चौकशी सुरू आहे. गँगस्टर अबू सालेमचा सध्या नाशिकच्या कारागृहामध्ये मुक्काम आहे. गँगस्टर अबू सालेम मुंबई साखळी बॉम्बस्फोटातील आरोपी आहे. अबू सालेमच्या भेटीसाठी आलेल्या दोघांची आता पोलिसांकडून चौकशी सुरू झालेली आहे. सालेमची मैत्रीण आणि एका इस्माची चौकशी सध्या सुरू आहे. चंदन पूजाधिकारी आमचे प्रतिनिधी अधिक माहिती देतील. चंदन, अबू सालेमला भेटण्यासाठी जे लोक आले होते त्यांना आता एटीएसनं ताब्यात घेतलेलं आहे. अबू सालेमची मैत्रीण आणि एक परदेशी इसम जो आहे तो नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहात अबू सालेमला भेटण्यासाठी आला होता. अबू सालेम गँगस्टर हा सध्या नाशिकच्या कारागृहात मुक्कामी आहे आणि मुंबई साखळी बॉम्बस्फोटातील हा आरोपी असून त्याच्या भेटण्यासाठी आलेल्या दोन जणांना आता एटीएस टीमनं ताब्यात घेतलेला आहे. खरं तर अबू सालीमची मैत्रीण तिने पूर्ण सगळी जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती पूर्ण केली होती. मात्र तिच्यासोबत जो परदेशी नागरिक होता तो नेमका कोण होता, त्या भेटीमागचं नेमकं कारण काय आहे याचा तपास जो आहे तो एटीएस कडनं सध्या सुरू आहे. या दोघांना देखील एटीएसनं आता ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढची चौकशी जी सुरू आहे त्यामधनं आता नेमकं काय समोर येतं हे बघणं देखील महत्वाचं ठरणार आहे. धन्यवाद चंदन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर अबू सालेमची मैत्रीण आणि परदेशी इस्माची सध्या एटीएस कडून चौकशी सुरू झालेली आहे. दोघेही जण अबू सालेमला भेटण्यासाठी आलेले होते. अबू सालेम सध्या नाशिकच्या कारागृहामध्ये आहे. गँगस्टर अबू सालेम मुंबई साखळी बॉम्बस्फोटामधला आरोपी आहे.